रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्यावर भटकंती करत असताना घुंगुरघाटी सिंधुदुर्ग संस्थेचे अध्यक्ष सतीश लळित आणि कवयित्री डॉक्टर सई लळित यांना पाण्यावर तरंगणारा प्युमिस हा दगड सापडलाय। ओरोस इथं वास्तव्याला असलेले जागतिक कीर्तीचे भूगर्भशास्त्रज्ञ डॉक्टर MK प्रभू यांनी या दगडाचं वर्णन दुर्मिळ आणि मी आतापर्यंत ज्याच्या शोधात होतो तो अशा शब्दात केलंय। याबाबत माहिती देताना श्री लळित म्हणाले की आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध ठिकाणांना अनेक कारणांनी भेट देत असतो। अशाच एका भटकंतीत वेंगुर्ले तालुक्यातील समुद्र किनाऱ्यावर आपणाला वजनाने हलकी व पाण्यावर तरंगणारी वस्तू आढळली। वरून पाहिली असता ही वस्तू दगडासारखी आहे, पण ती सच्छिद्र आहे। प्रथमदर्शनी दगडासारखी दिसणारी पण पाण्यावर तरंगणारी ही वस्तू नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण भूगर्भशास्त्रज्ञ डॉक्टर MK प्रभू यांची भेट घेतली। ही वस्तू पाहिल्यावर डॉक्टर प्रभू यांना अतिशय आनंद झाला। ते म्हणाले की हा प्युमिस नावाचा दगड आहे। हा ज्वालामुखीजन्य सच्छिद्र खडक म्हणजेच व्हॉल्कॅनिक पोरस रॉक आहे। हा आपल्या भागात अतिशय दुर्मिळ आहे। जेव्हा विशेषतः समुद्रात पाण्याखाली ज्वालामुखीचा विस्फोट होतो तेव्हा पृथ्वीच्या अंतर्भागातून लाव्हारस प्रचंड वेगाने आकाशात उंच फेकला जातो। या लाव्यामध्ये अनेक प्रकारचे वायू असतात। वर गेलेला हा लावा जेव्हा खाली येऊ लागतो तेव्हा तो घट्ट होण्याची प्रक्रिया लगेचच सुरू होते। पाणी, कर्बवायू व अन्य वायूंचे विघटन, हवेचा दाब आणि अन्य बाबींमुळे हा लावा घट्ट होऊन दगडात रूपांतरित होण्यापूर्वी त्यात असंख्य छिद्रे तयार होतात। त्यामुळं या दगडाच्या वस्तुमानात दगडाचे प्रमाण केवळ 10% असते व आकारमानात 90% भाग हा पोकळ व छिद्रमय असतो। त्यामुळं तो दिसायला मोठा असला तरी वजनाला हलका असतो आणि सच्छिद्र असल्यानं पाण्यावर तरंगतो। रामायणातील एका प्रसंगात श्रीरामानं व त्याच्या वानरसेनेनं रावणाच्या लंकेत जाण्यासाठी सेतू बांधला। यासाठी जे दगड वापरले ते पाण्यावर तरंगणारे होते असा उल्लेख आहे। यामुळं काही ठिकाणी अशा दगडांना रामसेतूचा दगड असेही लोकमानस मानते। हा प्युमिस दगड जगाच्या सर्व भागात विशेषतः समुद्रकिनारी आढळतो। इंडोनेशिया, जपान, न्यूझीलंड, अफगाणिस्तान, सिरिया, इराण, रशिया, तुर्कस्तान, ग्रीस, इटली, हंगेरी, जर्मनी, आइसलँड, उत्तर व दक्षिण अमेरिका, केनिया, इथिओपिया, टांझानिया आदी देशांमध्ये हा दगड मोठ्या प्रमाणात सापडतो। तरंगणारा असल्यानं समुद्राच्या पाण्यातील प्रवाहामुळे तो पाण्यातून प्रवासही करतो। ज्या भागात जागृत ज्वालामुखीचं प्रमाण मोठं आहे अशा अनेक देशांमध्ये याचा वापर औद्योगिक व व्यावसायिक कारणांसाठी केला जातो। याच्यात काही प्रमाणात औषधी द्रव्येही असतात। त्यामुळं चीनसारख्या देशात हजारो वर्षे त्याचा औषधी वापर होत आहे। अंघोळ करताना अंग घासण्यासाठीही याचा वापर होतो। आपल्या किनारपट्टीवर मात्र तो अभावानेच सापडतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।